नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. आज मी तुमच्यासाठी एक सुंदर प्रेम कविता घेऊन आले आहे. कवितेचे कवी किंवा लेखक कोण आहेत मला माहीत नाही, पण कविता खूप सुंदर आहे, अर्थपूर्ण आहे. तर ऐका आणि जर आवडल्यास माझ्या कवितेला, माझ्या म्हणजे जी कोणाची आहे त्या कवितेला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐका. आयुष्य खूप सुंदर आहे, सोबत कुणी नसलं तरी एकट्यानेच ते फुलवत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, सोबत कुणी नसलं तरी एकट्यानेच ते फुलवत राहा. वादळात सगळं वाहून गेलं म्हणून रडत बसू नका. वादळात सगळं वाहून गेलं म्हणून रडत बसू नका. वेगळं असं काही माझ्यात खास नाही असं म्हणून उदास होऊ नका. वेगळं असं काही माझ्यात खास नाही असं म्हणून उदास होऊ नका. मृगाकडे कस्तुरी आहे, फुलात गंध आहे, सागराकडे अथांगता आहे, माझ्याकडे काय आहे असं म्हणून रडू नका. अंधाराला जाळणारा एक सूर्य तुमच्यातही लपला आहे. मृगाकडे कस्तुरी आहे, फुलात गंध आहे, सागराकडे अथांगता आहे, माझ्याकडे काय आहे असं म्हणून रडू नका. अंधाराला जाळणारा एक सूर्य तुमच्यातही लपला आहे. आव्हान करा त्या सूर्याला, अहो आव्हान करा त्या सूर्याला, मग उगवेल तो तुमच्या आयुष्यात नवीन क्षितिज घेऊन. आव्हान करा त्या सूर्याला, मग उगवेल तो तुमच्या आयुष्यात नवीन क्षितिज घेऊन. अंधार में रात्र संपवून सोनेरी किरणांनी सजवून. अंधार में रात्र संपवून सोनेरी किरणांनी सजून. मग रोजच उगवते एक नवी सकाळ उत्साह ध्येयाने भरून. मग रोजच उगवते एक नवी सकाळ उत्साह ध्येयाने भरून. म्हणूनच म्हणते आयुष्य खूप सुंदर आहे, सोबत कुणी नसलं तरी एकट्यानेच ते फुलवत राहा. म्हणूनच म्हटलं आहे आयुष्य खूप सुंदर आहे, सोबत कुणी नसलं तरी एकट्यानेच ते फुलवत राहा. धन्यवाद.